इकडे राधिकाने आता सुनीताची गोष्ट वाचायला चालू केली होती. वातावरण शांत झाले होते. पण नेमकी ही सुनीता कोण? राधिका तिची कथा का वाचणार होती? हे सर्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तिचा पहिला भाग म्हणजेच अंबायू भाग 1 नक्की पहा. आणि आता आपण पाहूया अंबायू भाग 2. लेखक कुमार. राधिकाने ती लिंक ओपन केली आणि वाचू लागली. असे म्हणतात की हे करू नका, नाही ती येईल आणि तुम्हाला ती मारून टाकेल. पण ती कोण मारून टाकेल? आणि त्याने विचारले. हो सांगते थांब, राधिका बोलली. सुनीता दिसायला अगदी देखणी. एका झोपडीमध्ये जणू एक हिरा आहे असे वाटत होती. सुनीताची आर्थिक परिस्थिती ही फार गरीब होती. सुनीता हिच्या घरच्यांची परिस्थिती ही फार बिकट आणि गरीब होती. ती राहायला एका झोपडीमध्ये होती. सुनीताला 2 भाव होते. त्यात एका भावाचे लग्न झाले होते म्हणून आता एक तोंड वाढले होते. सुनीताला तसे भरपूर स्थळे येत होते, पण कधी हुंड्यामुळे तर कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते स्थळ मोडत होते. सुनीताचे पप्पा यांना फार त्रास होत होता. कुठल्याही बापाला अशा वेळेला त्रास होणारच. त्याच दिवशी गावातून पाटील जात होते. त्यांच्यावर सुनीतांच्या बाबांनी ही गोष्ट घातली आणि पाटलांनी स्थळ पाहायला चालू केले. तसेच बाजूच्या गावातला एक स्थळ शोधले. ठरल्याप्रमाणे त्यांनी सुनीताला पाहिले आणि त्यांना सुनीता ही फार आवडली. सुनीताच्याच घरी बघण्याचा कार्यक्रम झाला, पण सुनीताच्या होणाऱ्या सासूला सुनीता पसंत नव्हती. पसंत यासाठी नव्हती कारण की तिला हुंडा पाहिजे होता, पण सुनीताच्या नवऱ्याला ती फार आवडली होती म्हणून तिच्यासमोर तिचं काही चाललं नाही. ठरल्याप्रमाणे लग्न झाले आणि हळूहळू करून सुनीताला तिच्या सासरच्या लोकांनी तिला त्रास द्यायला चालू केले होते. त्यातच सुनीताला दिवस गेले आणि बघता बघता वर्ष होऊन एक मुलगी जन्मली. त्यात सुनीताच्या सासूला मुलगी जन्मली म्हणून अजून राग आला होता. म्हणूनच सासूने एक बेत रचला. त्या सासूने सुनीताच्या नवऱ्याला नको नको ते गैरसमज पसरवले आणि सुनीताबद्दल काही ना काही सांगितले. सुनीताचं बाहेर लफडं चालू आहे, ही मुलगी कदाचित तुझी नाहीच आहे. हे सगळं ऐकल्यानंतर सुनीताच्या नवऱ्याला फार राग आला होता. आता दररोजचे भांडणं हे वाढले होते आणि होता नव्हता तेवढा सगळा प्रयोग करून शेवटी सुनीता तिच्या सासूने हुंड्याची मागणी करायला चालू केली. सुनीता इकडे फार रडत असे. आपल्या बाबा हे आधीच गरीब असल्यामुळे त्यांनाही सांगू शकत नव्हती. पण एका रात्री हा त्रास फार वाढला होता. तो इतका वाढला होता की सुनीताच्या नवऱ्याने आणि तिच्या सासूने तिला मारायला चालू केले होते. एवढंच की काय, तिला आणि तिच्या मुलीला घराबाहेर काढले. सुनीताने तिथून जाण्यास हा नकार दिला. तिकडे जवळ एक विहीर होती. सुनीताची सासू शेवटचं बोलली, जातेस की नाही आता इथून? जा, तुझ्या बाबाला सांग का बाहेर काढलंय ते. सुनीता इकडे रडत होती. अहो अहो आता तुम्ही असं का वागता, जाऊ दे ना. पण इकडे सुनीताच्या नवऱ्याने तिला विहिरीजवळ नेले आणि रागाच्या भरात तिला आणि तिच्या मुलीला विहिरीत ढकलून दिले. सुनीता इकडे तडपडत होती, बुडत होती. तिच्या समोर तिची मुलगी ही बुडाली आणि काही क्षणात सुनीता देखील बुडून मेली. काही दिवसांनी सत्य बाहेर आले. पोलिसांनी सुनीताच्या नवऱ्याला आणि सासूला अटक केली, पण जेलमध्येच सुनीताच्या सासूला हृदयविकाराचा झटका आला आणि मोहनला देखील
गळफास घेऊन मारले असे वाटत होते. पण आतमधल्या कैद्यांनी सांगितले की ते कुठेतरी बोट दाखवत होते. बोलत होते, ते बघा सुनीता, ती आम्हाला मारणार. आणि असं करून रात्रीचेच हे गेले. पण सुनीताची भूक आता शांत झाली नव्हती. सुनीता आता गावात फिरू लागली होती. सगळ्यांना एकच बोलत होती की तुम्ही माझ्या मुलाला मारलं ना. गावामध्ये असा आवाज हा गुंजत होता. सुनीताची नजर जिथे जात असे, ज्या व्यक्तीवर जात असे, त्याला सुनीता मारत असे. 5-6 लोकांचा जीव हा सुनीताने घेतला होता. त्यातच गावकऱ्यांनी एका तांत्रिकाला बोलायचे ठरवले. सुनीता आता एवढी शक्तिशाली झाली होती की तिला मिटवणे अशक्य होते. म्हणूनच तांत्रिकाने तिला आरशामध्ये कैद केले. पण तांत्रिकाने सांगितले की सुनीता बाहेर येऊ शकते जर कोणी आरशामध्ये बोलले, सुनीता, मी तुला आणि तुझ्या मुलीला मारलंय. आणि एवढं बोलताच राधिका घाबरलेल्या अवस्थेमध्ये सगळ्यांकडे पाहू लागली. राज जोरजोरात हसू लागला होता. एवढीच ना गोष्ट, आणि असा मेसेज आपल्याला आला होता, आता मी काही सोडणार नाही. दारूच्या नशेमध्ये राज हा काही ना काही बडबडत होता. राज आणि अनिता दोघं उठले. चल रे, जाऊन आरसा इकडे आणू. आणि हो, एक काम करू, मेणबत्ती शोध, अर्जुनला सांगितले. ए नाही, असं काही करू नका, राधिका बोलली. अरे तुला काही होणार नाही, मी सांगतोय ना, राज राधिकाला बोलला. त्यातच राज बोलला, मोहन अरे सांग रे तिला, काही होणार नाही. पण राधिकाने याचा नकार दिला. कितीतरी विरोध केला. पण त्या क्षणी अनिताने राजवरती आरसा आणायला गेले. इकडे अर्जुन हा मेणबत्ती आणायला गेला. मोहन आणि राधिकामध्ये बाचाबाची झाली. हे बघ, नाही, आपण नाही थांबायचं इकडे, चल वरती चल, राधिकाने सांगितले. पण मोहन जर गेला तर कदाचित त्याच्या मित्रांमध्ये त्याचा अपमान होईल असे त्याला वाटत होते. मोहनने थांबण्याचा निर्णय घेतला. राधिका चिडत बोलली, ठीक आहे, काही झालं ना तर बघ. राधिकाच्या हातात मोबाईल होता. राधिकाने वाचले की जर सुनीता बाहेर आलीच तर. पण त्या क्षणी आवाज आला, येस, आज खरं काय ते होऊनच जाईल. आण आरसा इथे लाव. राधिका रागात ही वरती निघून गेली. राज बोलला, अरे काय रे, अशी का तुझी बायको? मोहननी सांगितलं, ही का आईची कथा होती ना. कदाचित राधिका देखील आता आईच बनणार आहे, म्हणून तिला वाईट वाटलं असेल. बरं ते जाऊ दे, अनिता बोलली. आता आपण आपला प्रयोग सुरू करू. अर्जुन, मेणबत्ती आण. इकडे किशोर देखील होता. सगळे दिवे आता हळूहळू बंद केले होते. पूर्णपणे अंधार साठला होता. त्यातच आरशासमोर उभा राहून राज हा बोलू लागला होता. बाहेर फक्त आणि फक्त रातकिड्यांचा आवाज येत होता. मेणबत्तीचा प्रकाश हाच एक दिसण्याचा काही मार्ग. राज त्याला स्वतःला आरशामध्ये पाहत होता. राजभर आता अनिता, किशोर, अर्जुन आणि मोहन होते. राधिका चिडून आधीच आपल्या कमऱ्यामध्ये गेली होती. आणि राज बोलला, सुनीता, मीच तुला आणि तुझ्या मुलीला मारलं आहे. सुनीता, मीच तुला आणि तुझ्या मुलीला मारलं आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा तो बोलला, सुनीता, मीच तुला आणि तुझ्या मुलीला मारलं आहे. राजने हसत हसत मागे पाहिले. बोललो होतं ना, अरे बाबा असं काही नसतं, जा तुझ्या बायकोला सांग. राजची नजर सगळ्यांकडे गेली.
सगळ्यांचे चेहरे उतरले होते. सगळे त्या आरशाकडे घाबऱ्या नजरेने पाहत होते. राजनी मागे पाहिले तर त्या आरशामध्ये काळी आकृती साठायला चालू झाली होती. राज जोरात ओरडणार तेवढ्यात त्याला स्पष्ट दिसू लागले की ती काळी आकृती ही सुनीताच होती जणू. आरशामधनं एक हात बाहेर आला. तो हात पूर्णपणे पांढरा पडला होता. त्याने राजच्या गळ्याला पकडले आणि जोरात उचलले. इकडे कोणालाच हालता येत नव्हते. सगळेच एका पुतळ्यासारखे स्तब्ध झाले होते. आणि क्षणाचाही विलंब न करता राजचा गळा एवढ्या जोरात दाबला गेला की हाड तुटण्याचा आवाज आला. दुसरा हात बाहेर आला आणि राजची मुंडी ही वेगळी केली आणि त्याचे शरीर तसेच खाली फेकले. सगळ्यांना घाम फुटला होता आणि त्या आरशामधनं हळूहळू एक आकृती बाहेर आली. तिचे केस पूर्णपणे मोकळे होते. लाल साडी घातली होती. कपाळावर मोठे कुंकू. शरीर पूर्णपणे पिवळे पडलेले होते. पण त्याचबरोबर माशांनी खाल्लेले आहे, तिचे लसके तोडलेले आहेत असे झाले होते. शरीर पूर्णपणे पाण्याने भिजले होते. सगळ्यांना समजले की ही सुनीताच आहे आणि सुनीताचा. तुम्हीच मला माझ्या नवऱ्याला दूर केलं ना. माझ्या नवऱ्याच्या मनात काही ना काही भडकवलं. तुमच्यामुळेच माझा आणि माझ्या मुलीचा जीव गेला. मी तुम्हाला सोडणार नाही. तुमच्या सगळ्यांचा जीव घेईल. अखेर तुम्ही भेटलात. अचानक सगळे हालू लागले. इकडे तिकडे पळू लागले. अनिता आणि किशोर एका खोलीत जाऊन बसले. इकडे मोहन हा तिच्या पत्नीच्या खोलीत गेला. पण अर्जुन मात्र तिच्या तावडीत सापडला. अर्जुनला तिने मागून उचलले आणि त्याला मारून टाकले. अर्जुनची किंकाळी पूर्ण घरात गुंजत होती. इकडे मोहन राधिकाला उठवत होता. राधिका उठ, राधिका झोपलीस काय? राधिका उठ ना. राधिका दचकत उठली आणि बोलली, अरे झालंय काय? हा, काय झाले तुला? सगळा प्रकार राधिकाला सांगितला. मोहन बोलला, ती नाही सोडणार, ती नाही सोडणार आपल्याला. राधिका बोलली होती ना मी तुम्हाला, असं काही करू नका. ती आली ना. मोहन आणि राधिका हे मिठी मारून रडू लागले होते. त्यांना काळजी त्यांच्या होणाऱ्या मुलाची होती. इकडे अर्जुन देखील मेला होता आणि सुनीताचा किंकाळण्याचा आवाज येत होता. पण क्षणभरात सगळे काही शांत झाले. ती गेली तर नसेल ना? मोहन राधिकाला बोलला. हाच प्रश्न किशोर आणि अनिताला पडला होता. किशोर आणि अनिता एका खोलीमध्ये एका कपाडाच्या आत लपून बसले होते. सुनीताचा गोंगाण्याचा आवाज हा वाढत चालला होता. ती किंकाळीत होती आणि एकच बोलत होती, इथून कोणी जिवंत जाणार नाही, सगळे मरणार. पण त्याच क्षणी फोन वाजण्याचा आवाज आला. हा फोन किशोरचा होता. किशोर दचकला, अनिता दचकली. दोघांनाही भीती वाटली. सुनीताला समजून गेले की हे दोघं कुठे आहेत. सुनिका पळत पळत त्या खोलीपर्यंत आली. दरवाजा तोडला आणि शोधू लागली या दोघांना. अनिताने आपले तोंड बंद केले होते. किशोरनी तिच्या तोंडावर हात ठेवला होता. पण कितीतरी काळ हे घर बंद असल्याने, किंबहुना हे कपाट बंद असल्याने तिथे धूळ साठली होती. त्यामुळेच अनिताला
खूप वेळ दाबून असलेला तो खोकला आलाच आणि ती खोकली. सुनीताला समजून गेले हे त्या कपाडामध्ये आहे. आतून यांनी कपाड घट्ट पकडलेच होते, पण शेवटी ताकदीने सुनीताने ते दरवाजा तोडला. किशोरच्या डोळ्या देखत सुनीताने हात मोठा केला आणि तिच्या नखांनीच आणि त्याच्या हृदयावर हात टाकला आणि अर्निताचे हृदय हे बाहेर काढले. पूर्णपणे त्या नखांवर तिचे हृदय होते. किशोरला भोवळ येऊ लागली. त्या भोवळलेल्या अवस्थेमध्ये किशोर पळण्याचा प्रयत्न करत होता, पण शेवटी किशोरला देखील पकडले. पण इकडे त्याचा किंकाळण्याचा आवाज हा त्यांच्या खोलीत येत होता. मोहन आणि राधिका आता काहीच करू शकत नव्हते. ते हळूहळू खाली आले होते. मोहन हा दरवाजा उघडणार, पण त्या क्षणी वरतून सुनीताचा आवाज येत होता. समजून गेले की ती खालीच येत आहे. कदाचित तिला ठाऊक झाले की आम्ही इथेच आहोत. राधिका बोलली, चल लवकर चल. दोघंही जाऊन किचनमध्ये लपले. दरवाजा उघडा होता. सुनीताची नजर दरवाजाकडे गेली, पण तिला समजून गेले की हे दोघं घरातच आहेत. सुनीता इकडे तिकडे सगळ्यांना शोधू लागली. तिचे पाय आता लाल झाले होते. जणू काही रक्ताचा चिक्कल तिच्या पायाला लागला होता. ओले झालेले ते शरीर आणि ते खोबणे डोळे हे राधिका आणि मोहनला शोधत होते. तुम्हाला तर मारणारच, तुमच्या मुलालाही मारणार. असं बोलूनच सुनीता हसू लागली. आय एम सॉरी राधिका, माझ्यामुळेच हा त्रास तुला होतोय. आणि मोहन रडू लागला. दोघांचेही रडणे चालू होते, पण शेवटी आत्माच ती सुनीता. तिला समजून गेले की हे दोघं कुठे आहेत. वेळ फार कमी होता, कारण की हे 2 जणांचं आयुष्य नसून 3 जणांचं आयुष्य होतं. मोहन राधिकाला बोलला, राधिका, आपल्याला एक गोड राजकुमारी जन्माला येईल, मला असे वाटते. तिची काळजी घे. आणि हो, पण राधिका बोलली, ए मोहन असं का बोलतोय? मोहननी सांगितले, राधिका ती आपल्या जवळ येते. ती आपल्या दोघांना मारणार हे निश्चित. पण हो, आपण एक मात्र करू शकतो. मी तिचं ध्यान भटकवतो, तिला लांब घेऊन जातो. पण तू इथून लांब जा. आपल्या बाळाची काळजी घे. जमलंच दुसरं लग्न कर. दोघांचे रडणे चालू होते आणि इकडे सुनीताचा हसण्याचा आवाज येत होता. ती जवळ येत होती. मोहनने एकदा राधिकाच्या पोटावर हात लावला, जणू काय आपल्या बाळाला तो शेवटचं बघत आहे. राधिकाच्या गालावर हात लावला आणि किचनवरून जोरात उठला आणि पळत सुटला. सुनीताची नजरही तिच्यावर गेली. इकडे मोहन दरवाजाच्या बाहेर पळत गेला. सुनीता जोरात किंचाळली थांब आणि त्याच्या मागे धावत गेली. इकडे राधिका देखील उठली. राधिका रडत होती. ती रडत रडत बाहेर आली आणि बाहेर येताच ती शेताजवळ जाऊ लागली. ऊसाचे शेत तिकडे होते, मोठे मोठे ऊस. ती त्याच्या आतमध्ये गेली. आतमध्ये जाऊन ती लपली आणि शेवटी मोहनचा किंचाळण्याचा आवाज आला. तिला समजून गेले की मोहनचे काय झाले आहे. राधिका रडत होती. का देवा आम्हाला अडकवलंस इकडे? आम्ही तुझं काय वाईट केलं होतं? पण कदाचित सुनीता ही जोरजोराने ओरडत होती. ती आता राधिकाला शोधत होती. राधिका तशी भेटणं हे जवळपास अशक्यच. पण हळूहळू करून
ती मोहनच्या शेजारी गेली. तिने आजूबाजूला उसाच्या शेतीतून पाहिले की कोणी जवळ तर नाही ना, सुनीता तिकडे आहे की नाही ना. सुनीता तिथे नव्हती. मोहनच्या जवळ गेली. मोहनची आतडी बाहेर आली होती. तोंडातून पूर्ण रक्त आले होते. पापण्या हे हालत नव्हत्या. राधिकाने तिच्याकडे बघितले आणि तिचे डोळे बंद केले. डोळ्यातून अश्रू हे येतच होते. पण पुन्हा इकडे सुनीताचा आवाज येत होता. जणू काय पूर्ण घर पिंजून हे पुन्हा मोहनकडेच येत आहे. राधिका पुन्हा उसामध्ये गेली. उसाच्या शेतीमध्ये ती आठवू लागली पूर्ण कहाणी. आणि तिला आठवले, हां, तिथे काहीतरी लिहिले होते. सुनीता बाहेर येईलच आणि आलेच तर तिला कसे रोकायचे. झटकन तिने आपला मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये ती लिंक शोधू लागली आणि तिला दिसलीच ती लिंक. त्यामध्ये लिहिले होते की सुनीतेला कसे रोकायचे. तिने ठरवलं की आपल्या मित्रांचा आणि आपल्या पतीला मारलेला बदला तिने घ्यायचा आहे. लिंक ओपन केली आणि वाचायला चालू केली. लिहिले होते, असे म्हणतात की ज्या ठिकाणी ती आत्मा मेलेली आहे तिथे ती जायला फार घाबरते. तिथे ती पुन्हा कधी येणार नाही. आणि तिला शेवटी कळाले की ते हेच ते घर आणि तिकडेच ती विहीर आहे. तिने ठरवले की तो बदला घ्यायचा. हळूहळू करून ती त्या विहिरीजवळ जाऊ लागली. ती हळू एवढ्यासाठी चालत होती की जर सुनीताला समजले तर कदाचित ती तिला तिथेच मारेल, त्याच शेतात, आणि तिचा बदला पूर्ण नाही होणार. ती त्या विहिरीजवळ पोचली. त्या विहिरीवर मोठे प्लॅस्टिकचे कव्हर लावले होते. ते सगळे काढले आणि ओरडू लागली, सुनीता ये, मला मारायचंय ना, ये, तुझी इच्छा पूर्ण कर. त्या किर्र अंधारामध्ये हा आवाज गुंजला आणि सुनीता ही येऊ लागली. हवेत तरंगत येऊ लागली. सुनीताचे पूर्ण पांढरे पडलेले ते शरीर, माशांनी लचके तोडलेले शरीर राधिकाकडे बघू लागले. ही तीच सुनीता होती जिने राधिकांच्या 5 मित्रमैत्रिणींचा जीव घेतला होता. राधिका बोलली, कशी तू मला मारणार? तू पण आईच होतीस ना कधी काही. पण इकडे कदाचित सुनीताच्या मनातल्या आईचं प्रेम मेलं होतं. सुनीता रागात तुझा मी जीव घेणार. राधिका बोलली, ठीक आहे, ये, मार, घे माझा जीव. आणि त्याच गतीने सुनीता अगदी जवळ आली राधिकाच्या. राधिका त्या क्षणी कशीबशी बाजूला झाली आणि सुनीताला विहिरीजवळ आणि विहिरीमध्ये ढकलली. सुनीता ही आतमध्ये पडली आणि किंचाळू लागली. अदृश्य होणार, पण त्याच क्षणी ती वरती यायचा प्रयत्न करू लागली. ती वरती येणारच, त्याच क्षणी जणू काही तिची ताकद कमी होऊ लागली होती. पण इकडे राधिकाच्या चेहऱ्यावर सूर्याची पहिली किरण पडली. तिने वरती पाहिले आणि पुन्हा खाली पाहिले तर सुनीता ही अदृश्य होती. कदाचित सुनीता आता गेली होती. राधिका थोडी लांब आली आणि तिकडेच खाली बसून जोरजोरात रडू लागली. काही वेळाने तिला शुद्ध आली तर अर्ध गाव तिथे जमलं होतं. पोलीस तिकडे होते. नोकऱ्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला की राधिका असं काही करणार नाही, कारण की ती ज्या अवस्थेत होती ते असं करणं शक्यच नव्हते. अगदी काही दिवसातच राधिकाला एक गोडशी मुलगी जन्माला आली. राधिकाने तिच्याकडे पाहिले आणि रडत बोलली, मोहन, तू बोलला होतास ना आपल्याला राजकुमारी जन्माला येईल. बघ, हीच ती राजकुमारी. पण तुम्हाला काय वाटतंय? सुनीता
नक्की का शांत झाली असेल? विहिरीत पडली म्हणून की सूर्याचे किरण हे आले म्हणून? कथा काल्पनिक जरी असली तरी तुम्ही हे करणार आहेत का? आणि केली तर जरा सांभाळून. नाही, सुनीता येईल आणि बोलेल. मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमच्याही काही कथा असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर नक्की शेअर करा. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.